नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी खमंग, कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी चकली बनवणार आहे। तर त्यासाठी इथे मी ही भाजणी घेतलेली आहे। हे 4 डब्बे ही भाजणी घेतलेली आहे। भाजणी दळून आणलेली आहे आणि ती चाळून घेऊन मग 4 डब्बे हे घेतलेले आहे। तर यासाठी मी इथे 4 चमचे हे लाल तिखट घेतलेलं आहे, 2 चमचे हे ओवा घेतलेला आहे, 1 चमचा हिंग आणि 4 ते 5 चमचे इथे हे पांढरे तीळ घेतलेले आहेत। इथे मीठ चवीनुसार घेतलेलं आहे। मी जवळजवळ इथे 3.5 चमचे हे मीठ घेतलेलं आहे। कमी जादा जर झालं, कमी पडलं तर वरून आपल्याला घालता येऊ शकतं। आता हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे आणि ते पिठामध्ये घालायचं आहे। तर हा झाला चकलीचा मसाला तयार। आता या पिठामध्ये एकत्र करायचं आहे, हाताने कालवून घ्यायचं आहे आणि मग नंतर तेलाचं मोहन हे टाकायचं आहे। याला तुमच्या आवडीनुसार तुम्ही हळदीचाही वापर करू शकता, पण बिना हळदीची पण चकलीचा रंग हा खूप छान येतो। त्याच्यामुळे मी हळद ही शक्यतो शेव आणि चकलीला नाही वापरत। आता तेलाचं मोहन किती टाकायचं, हा जो डब्बा घेतलेला आहे तो अर्ध्याच्या थोडंसं कमी हे तेल घ्यायचं आहे। म्हणजे ही जी पळी आहे तर या पळीने 4 पळ्या घालायचं आहे आणि 1 पळी जास्त घालायची आहे। म्हणजे 5 पळ्या मी इथे 4 डब्यांसाठी घेणार आहे। हे पहा, निम्म्याच्या थोडंसं खाली हे तेल मी इथे घेतलेलं आहे। आता ते त्या चकलीच्या भाजणीवर घालून घेणार आहे। एकदम कडकडीत असं तेल टाकायचं आहे आणि चमच्याने एकत्र करायचं सुरुवातीला, नंतर हाताने हे सर्व पिठाला चोळून घ्यायचं आहे। मोहन हे जर कमी पडलं तर चकली जरा थोडीशी कडक होऊ शकते। एकदम व्यवस्थित असं हे तेल त्यामध्ये टाकायचं आहे। चकलीचे पीठ मळण्यासाठी जो डब्बा मी मेजरमेंटसाठी घेतलेला होता ते 3 डब्बा हे पाणी घ्यायचं आहे आणि एकदम कडक असं हे पाणी करून घ्यायचं आहे। यामध्ये जे तेल टाकलेलं होतं ते सर्व मी या पिठाला चोळून घेतलेलं आहे। आता पाणी एकदम कडक झालेलं आहे। सुरुवातीला 2 डब्बे पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे। नंतर जर लागलं तर वरून आपल्याला पाणी घेता येऊ शकतं। आता हे उलटण्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे। खूप गरम असतं त्याच्यामुळे हात घालायचा नाही आहे त्यामध्ये आणि व्यवस्थित असं एकजीव हे मळून घ्यायचं आहे। आणि खूप जर कडक वाटलं पीठ तर वरून थोडंसं पाणी त्यामध्ये घालायचं आहे। यामध्ये अजून अर्धा डबा हा पाणी टाकायचं आहे। कारण काय होतं, जर तांदूळ जुना असेल तर पाणी जरा जास्त लागतं, त्याच्यामुळे अंदाज घेऊन हे पीठ मळून घ्यायचं आहे। हे पहा, या प्रकारे हे पीठ मळून घेतलेलं आहे। तर याला जवळजवळ 4 वाट्या पिठाला 2.5 वाट्या पाणी हे इथे लागलेलं आहे। आता काय करायचं आहे, हे चकलीच्या साच्यात घालून चकली करायची आहे। चकली जर तुटायला लागली की हे पीठ काढून घ्यायचं आहे। थोडासा पाण्याचा हात लावून परत गोळा हा मळून सोऱ्यामध्ये टाकून चकली करून घ्यायची आहे। आता चकल्या या हे ताट भरून करून घ्यायच्या आहे। सुरुवातीला या प्रकारे तुम्हाला छोटी मोठी साईज आवडीनुसार तुम्ही करू शकता। इथे वळवून घ्यायचं आहे सुरुवातीला असं चिकटून, म्हणजे चकली ही व्यवस्थित होते।
थोडंसं हाताने असं प्रेस करायचं आहे. या पद्धतीने सर्व चकल्या ह्या करून घ्यायच्या आहेत. हे पहा, या प्रकारे सर्व चकल्या या करून घ्यायच्या आहेत. आता या तळायच्या आहेत. तेल एकदम छान तापलेलं आहे. आता या हळूहळू सोडून द्यायच्या आहेत. सुरुवातीला गॅस हा मी फुल केलेला होता. आता पहा, यावरचा फेस हा बाजूला झाला, तर आता गॅस हा आपल्याला बारीक करायचा आहे. पहा, आता यानंतर गॅस फुल करायचा आहे आणि या चकल्या पलटून घ्यायच्या आहेत. गॅस हा आधेमध्ये फुल बारीक असा करायचा असतो. फुल गॅसवर एकदम तळल्या की खूप वरती लाल कलर येईल आणि आतमध्ये चकली ही कच्चीच राहू शकते. त्यामुळे थोडासा कमी जास्त गॅस करावा लागतो. पहा, इथे ह्या चकल्या तळून झालेल्या आहेत. एकदम ज्यावेळेस तेल हे शांत होतं त्यावेळेस ह्या चकल्या झालेल्या असतात. आता या चकल्या काढून घ्यायच्या आहेत, चांगल्या निथळून घ्यायच्या आहेत. या प्रकारे सर्व चकल्या या तळून घ्यायच्या आहेत. पहा, किती छान कलर आलेला आहे याचा, एकदम छान होतात. हे पहा, इथे या सर्व चकल्या या तळून झालेल्या आहेत. हे पाहू शकता तुम्ही, खूप छान रंग आलेला आहे त्याला, एकदम छान होतात. हे पाहू शकता, अजिबात तेलकटही नाहीत आणि खुसखुशीतही होतात एकदम. हे पाहू शकता, एकदम छान अशा होतात. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.